कसं आहे माहिती का, विजय झाला तर हुरळून जायचं नसतं आणि पराभव झाला तर खचून जायचं नसतं. एवढा मित्र परिवार कशासाठी? जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल KJ स्मार्ट टिप्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा व्हिडिओ स्टेटस कसा बनवायचा ते शिकवणार आहे. खूपच सोपं आहे, काही मिनिटातच होऊन जाईल. तरी व्हिडिओला थोडा पण स्किप न करता पहा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवर सिलेक्ट करा. आणि आजच्या व्हिडिओचे लाईक आपण ठेवत आहोत 10 लाईक्स, तर 10 लाईक नक्की पूर्ण करा. आणि व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. व्हिडिओ फारच सोपा आहे एडिट करायला, तुम्ही पण एडिट करू शकता. आणि व्हिडिओचे लिंक, मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तरी सर्व मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समधून जाऊन डाउनलोड करून तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे काइनमास्टरच्या मेन विंडोवर. त्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 1:1 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची फ्रेम दिसेल. त्यानंतर तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घेतलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे 22 किंवा 23 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे 22 किंवा 23 सेकंदापर्यंत वाढवून घेत आहे. वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला ओकेच्या बटनावर क्लिक करून परत स्टार्टिंग पोझिशनला येऊन लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे तिथून तुम्ही PNG ॲड करून घ्यायचं आहे. मित्रपरिवार असे PNG ॲड केल्यानंतर त्याला थोडं मोठं करून अशा प्रकारे खाली घेऊन यायचं आहे. खाली घेऊन आल्यानंतर ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. ओकेच्या बटनावर क्लिक केल्यानंतर थांबा मी आधी हे नेट सेट करतो. ओकेच्या बटनावर क्लिक केल्यानंतर त्याला स्लाईड अप हे ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशन दिल्यानंतर ते 2 सेकंदापर्यंत सेट करा. त्यानंतर परत त्याच्यावर क्लिक करून पूर्ण स्क्रीनमध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे. आत्ता मी 12 सेकंदापर्यंत ॲड करत आहे, तर तुम्ही ते पूर्ण स्क्रीनवर ॲड करून घ्यायचं आहे. आणि त्याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन त्यानंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि स्प्लिट स्क्रीनवर क्लिक करून फुल स्क्रीन हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत त्या व्हिडिओवर क्लिक करून खाली जाऊन ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचं ते बॅकग्राऊंडला जाईल. त्यानंतर तुम्ही परत लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. लेअरच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला अजून एक व्हिडिओ ते ॲड करायचं आहे. तर सगळ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. याला पण स्प्लिट स्क्रीनवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि परत त्या व्हिडिओवर क्लिक करून ब्लेंडिंगवर क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ पण म्हणजे बॅकग्राऊंडमध्ये चालेल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही व्हिडिओ बघायला मिळेल. खूपच सुंदर असा व्हिडिओ होतो. त्यानंतर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मटेरियल लिंकमध्ये एक सॉन्ग दिलेलं आहे, तर ते सॉन्ग तुम्ही ॲड करून घ्या. तुम्ही बघू शकता हे ते सॉन्ग आहे, तर हे सॉन्ग मी ॲड करून घेतो. आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काय व्हिडिओ दिसेल आणि त्याच्याबरोबर ते सॉन्ग चालेल. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या भावाला इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर इंस्टाग्रामची ID डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करून घ्या. आणि तुम्ही आता पाहू शकता आपण परत आपल्या एडिटिंगकडे येऊयात. तर आपण हे मित्रपरिवार PNG पूर्ण व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर 12 सेकंदाला येऊन 12 सेकंदावर लेअरवर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि हा फोटो किंवा तुमच्याकडे जो पण फोटो असेल तो फोटो तुम्ही ते ॲड करायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला येऊन स्प्लिट स्क्रीनवर क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर त्याला ब्लेंडिंगवर जाऊन या व्हिडिओला पण स्क्रीन करायचं आहे. म्हणजे सगळे इफेक्ट त्या व्हिडिओच्या वरती येतील. त्यानंतर परत त्या ह्याच्यावर क्लिक करून ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन फ्लिकर हे ॲनिमेशन द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी एक बॉर्डर PNG देत आहे, तर ती बॉर्डर PNG या व्हिडिओमध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, एक मिनिट मला बॉर्डर PNG शोधू द्या. तर तुम्ही पाहू शकता बॉर्डर PNG ॲड करून स्प्लिट स्क्रीनवर क्लिक करून फुल टू स्क्रीन करून घ्यायचे आहे आणि त्याला पूर्ण व्हिडिओमध्ये अशी खेचत आणायचे आहे. त्यानंतर तुम्हाला परत स्टार्टिंग पोझिशनला यायचं आहे. मीडिया लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुमचा एखादा लोगो असेल तर तो लोगो यूट्यूबचा आणि इंस्टाग्रामचा अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. थोडा छोटा करून अशा प्रकारे कोपऱ्यात व्यवस्थित ॲड करायचा आहे. तुम्हाला जरा अडचण येत असेल तर तुम्ही उजव्या कोपऱ्यातील बटन दाबून झूम करून व्यवस्थित ॲड करू शकता. सध्या तुम्ही बघू शकता मी असे एक यूट्यूबचा आणि एक इंस्टाग्रामचा असे 2 लोगो ॲड करत आहे. लोगो बनवायला तुम्हाला जर जमत नसेल तर आत्ताच मला सांगा, मी त्यावर एक पर्टिक्युलर व्हिडिओ बनवेल. पण आत्ताच जाऊन कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मी त्या विषयावर एक पर्टिक्युलर व्हिडिओ घेऊन येईल. तर तुम्ही आता पाहू शकता इथे हे दोन्ही ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल.
तर हा व्हिडिओ खूपच अट्रॅक्टिव्ह असा होऊन जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवलेला आहे आता, आणि व्हिडिओ प्ले होतोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर आता जावा चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑलवर सिलेक्ट करा. आणि इतकी चांगला व्हिडिओ एडिटिंग करायला शिकवले, व्हिडिओला एक लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय शिवराय. वंदे मातरम.